नमस्कार. आपुलकी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी प्रेरणा परब. मला माहिती आहे आपल्याला बराच काळ गेला आहे की आपलं संभाषण झालेलं नाही. बराच म्हणजे आय थिंक बराच वेळ झालेला आहे. तर पुन्हा आपण एकदा स्टार्ट करूया. आपण सगळ्यांनी आपुलकीला मला आपुलकीने खूप कौतुक माझं केलं आणि मला सगळ्यांचा पाठिंबा मिळाला. तर आता मी बिझी होते थोडं स्टार्टअप्समध्ये वगैरे, पण पुन्हा नव्याने आता आपण सुरुवात करूया. गणपती बाप्पा येतो आहे, तर त्याच्या आधी आपण गणपती बाप्पा मोरया म्हणूया आणि ह्या चॅनलला पुन्हा एकदा नव्याने स्टार्ट देऊया. तर ह्या चॅनलमध्ये आता आपल्याला थोडंसं वेगळं काहीतरी बघणार आहोत आपण. आपुलकी नावाचे आम्ही कोकणचे टूर्स देतो. तर माझी टीम तिथे ऑलरेडी हजर आहे की ज्यांना कोणाला कोकणामध्ये फिरायचं असेल तर कस्टमाइज पॅकेजेस आम्ही देतो. त्याचे लिंक्स मी तुम्हाला खाली या यूट्यूबच्या चॅनल या व्हिडिओच्या खाली देते, तर ते मी नक्की विजिट. तर मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि इथून पुढे पण मिळत राहील याची मी आशा करते अर्थातच. आणि आता आपण त्या टूर्समध्ये जिथे कुठे फिरतो आहे त्याचं टूरिंग करणार आहोत. शिवाय असे काही आपल्याकडे लेटेंट प्लेसेस आहेत कोकणामध्ये जे हिडन आहेत, ज्याला काहीतरी हिस्ट्री आहे, तर त्या प्लेसेसबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मी त्याच्याबद्दल अभ्यास करणार आहे आणि मी तुम्हाला देखील सांगणार आहे. माझं काही चुकत असेल तर तुम्ही मला सांगणार आहात, जसं की आधी पण माझं काही चुकलं तर मी कमेंट्सद्वारे मला कळवायचात. तर अजून काहीतरी नवीन विषयावरती लिहायचं आहे. मला नवीन विषय तुम्ही सुचवाल असं मी एक आशा धरते. काहीतरी नवीन सुचवा जेणेकरून मी काहीतरी नवीन लिहीनसुद्धा. आणि कोकणातील किस्से त्या बेसिसवरती हा चॅनल आपला कंटिन्यू राहील. तर आपल्या सगळ्यांचे मला आशीर्वाद हवे आहेत आणि हा चॅनल खूप मोठा होऊ दे अशी मी आशा करते. नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि शेअर करा. आपुलकी निस्वार्थ प्रेमाचा अविस्मरणीय अनुभव एकदा नक्की अनुभवून बघा. लेटेंट कोकण, इथिरायल कोकण आणि ज्वेल्स ऑफ कोकण हे हिट आणि ऑन डिमांडेड पॅकेजेस आहेत जे की खूप डिमांडेड आहेत. तर त्याचे लिंक्स पण मी शेअर केले, तर नक्की विजिट करा. धन्यवाद.